Good morning, all of you. In today's lecture, we will start our next chapter, chapter number 3, report writing. Unit number 4 madla ha last chapter असेल, chapter number 3, report writing. In last lecture, we was learned some software like SPSS, SAS, then some application like MS Excel and Minitab. Okay, Minitab is a software. काही सॉफ्टवेअर आणि एक ऍप्लिकेशन आपण लर्न केलेलं आहे जे शॉर्ट नोट साठी इम्पॉर्टंट होतं. सो रिसर्चची जी मेन किंवा महत्वाची स्टेप सांगितली जाते ती रिपोर्ट रायटिंग आहे. ओके, सो रिपोर्ट रायटिंग काय आहे किंवा त्याचे कंटेंट कोणते असतात, रिपोर्ट रायटिंगचा स्टडी का केला जातो हे आपण ह्या चॅप्टर मध्ये लर्न करायचं आहे. So our question number first, what is report writing? Explain the importance of report writing. So report are prepared to record and convey information to the readers for useful purpose. Report writing काय म्हणतो आपण? Report writing convey the information about our research. आपला रिसर्च काय आहे हे कोण कन्वे करतं? तर मेन जो रिसर्च रिपोर्ट आहे ह्या रिपोर्ट मधून आपली सगळी इन्फॉर्मेशन ही कन्वे केली जाऊ शकते, जाते ऍक्च्युली. So the research report is a description of the detailed study conducted on a specific topic. मग रिसर्च रिपोर्ट काय आहे? जो काही आपण डिस्क्रिप्टिव्ह स्टडी केलेला आहे ऑन अ पर्टिक्युलर टॉपिक. So this description or this study converted in summary form like a report writing. Okay, आणि ह्या रिपोर्ट रायटिंग मध्ये ऍक्च्युली तुमचा थिसिस नसतो, तर काय असणार आहे? जो तुमचा रिसर्च आहे, जे तुमचा अनालिसिस आहे किंवा जे तुमचं कन्क्लुजन आहे हे एक समरी फॉर्म मध्ये मेन्शन करण्याचं काम रिपोर्ट रायटिंगच्या अंडर केलं जातं. ओके, सो it is the least but very important step in the marketing research process and written proof of conducting research. Okay, एक लास्ट स्टेप जरी असली तरी खूप महत्वाची स्टेप आहे असं सांगितलं जातं मार्केटिंग रिसर्च प्रोसेस मध्ये, बिकॉज इट इज द रिटर्न प्रूफ. आपण जो रिसर्च रिपोर्ट केलेला आहे, रिसर्च प्रोजेक्ट केलेला आहे, त्याचा रिटर्न प्रूफ म्हणजे तुमचा रिपोर्ट रायटिंग असेल. म्हणजे प्रत्येक वेळी की आपण थिसिस कॅरी करत नाही सगळीकडे. रिपोर्ट रायटिंग वरून लक्षात येतं की ओके तुम्ही कोणत्या टॉपिक वरती रिसर्च केलेला आहे, मग तुम्ही काय फाइंड आउट केलेलं आहे, तुमची मेथोडॉलॉजी काय होती, तुमचा एरिया काय होता, तुमचं सॅम्पलिंग काय होतं आणि लास्ट फायनल कन्क्लुजन सजेशन काय आहे. ऑल थिंग आर इन्क्लुडिंग इन अवर रिपोर्ट रायटिंग. ओके, सो हे एक समरी फॉर्म मध्ये मेन्शन केलेलं असतं. इज इट क्लिअर इंट्रो? Is it clear? Yes, ma'am. Okay. So next, importance of research report. First, permanent record. The research report is the permanent record of all issues relating to the research work undertaken by the researcher. आणि रिसर्चरने ज्या गोष्टी केलेल्या आहेत रिसर्च मध्ये ह्या सगळ्या ह्या रिटर्न फॉर्म मध्ये मेन्शन केलेल्या असतील. आणि हा जो रिपोर्ट आहे दिस इज द परमनंट रेकॉर्ड ऑफ द रिसर्च. ओके, सो इट कंटेन इन्फॉर्मेशन अबाउट द प्रॉब्लेम अंडर इन्व्हेस्टिगेशन, टाइप्स अँड सोर्सेस ऑफ डेटा कलेक्शन, फाइंडिंग्स, सजेशन अँड कन्क्लुजन ड्रॉ. म्हणजे जे काही तुमचं फाइंडिंग आहे, सजेशन आहे, कन्क्लुजन आहे, अवर टॉपिक आहे, ऑल थिंग्स आर इन्क्लुडिंग इन अवर रिसर्च रिपोर्ट. ओके, त्या तुमच्या रिपोर्ट मध्ये ह्या सगळ्या गोष्टी काय असणार आहेत तर इन्क्लूड असणार आहेत. आणि हाच रिपोर्ट मग तुम्ही त्या एखाद्या ऑर्गनायझेशन एक्झिक्युटिव्ह कडे असतो किंवा जनरली काय म्हटलं जातं की तुम्ही जो तुमच्या एखाद्या युनिव्हर्सिटीच्या अंडर जर रिसर्च करत असाल तर त्यांच्याकडे एक रिपोर्ट कॉपी असते प्लस तुमच्याकडे असते. म्हणून काय म्हटलेलं आहे दिस इज द परमनंट रेकॉर्ड. हे काय आहे तर एक परमनंट रेकॉर्ड आहे आणि ह्या परमनंट रेकॉर्ड मध्येच तुमची सगळी इन्फॉर्मेशन रिसर्चची इन्क्लूड असणार आहे इन शॉर्ट. ओके, सेकंड पॉइंट, रेफरन्स व्हॅल्यू. The research report can be used as the reference material in the future on the same or similar topic and on legal matter. आणि हा जो तुमचा रिपोर्ट आहे हाच रेफरन्स व्हॅल्यू म्हणून बरेच रिसर्चर किंवा जे फ्युचर रिसर्चर आहेत हे यूज करतात. मग ते सिमिलर टॉपिक जर आपल्याशी रिलेटेड कोणाचा असेल तर मात्र ते काय करणार आहे तुमचा रिसर्च रिपोर्ट हा
प्रेफर करतील. दॅट्स वाय हिअर कॉल्ड दिस इज द रेफरन्स व्हॅल्यू. इज इट क्लिअर? फर्स्ट और टू? Yes, ma'am. Okay. So point number 3, evaluate work performance. A research report is very useful to study and evaluate the work performance of the researcher. आणि ह्या रिसर्च रिपोर्ट मध्ये काय आहे, लाईक इट्स इव्हॅल्युएशन ऑफ द रिसर्च परफॉर्मन्स. आता सिम्पल थिंग, रिपोर्ट म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हा काय खूप डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे का? हो, नक्कीच नाहीये. हा कसा असेल, एक त्याला स्पेसिफिक फॉर्मॅट आहे, ह्या फॉर्मॅट मध्ये तो मेन्शन केलेला असेल. So our actual research work is easily converted in research report. That means it is the evaluation work. आणि हे काय आहे? इव्हॅल्युएशन आहे. जो तुमचा रिसर्च आहे त्याचं इव्हॅल्युएशन केल्यानंतर मग तो रिपोर्ट रिसर्च रिपोर्ट मध्ये फ्रेम केला जातो प्रॉपर. It is said that the quality of the report reflect the quality of the researcher. It's very important thing. लक्षात ठेवा, क्वालिटी काय आहे तुमच्या रिसर्चची ह्या रिपोर्ट वरून इंडिकेट होते. आणि जर त्या रिसर्च रिपोर्टला क्वालिटी असेल तर नक्कीच त्या रिसर्चरची क्वालिटी काय होणार आहे इथे इंडिकेट केली जाऊ शकते. इज इट क्लिअर? पॉइंट नंबर 3. Yes. Okay. Then point number 4, communicate the findings. Generally, the report is prepared by the researcher and presented on the decision maker or top management. मग आता तुम्ही जर कधी बघितले असतील PhD थिसिस किंवा MPhil डिझर्टेशन, तर हे बघायला सुद्धा खूप मोठं काय असतं, बाइंडिंग असतं ते. तर हे तुम्ही प्रत्येक ठिकाणी कॅरी करू शकताय का? नाही. तर त्यावेळी तुम्ही काय प्रेफर करणार आहात? तुमचा रिसर्च रिपोर्ट. So research report is easily communicate with our research, our actual research. Okay. आणि मग तो रिसर्च रिपोर्ट जो काय आहे हाच कम्युनिकेट होईल तुमचं ऍक्च्युअली रिसर्च काय आहे किंवा त्यामागचे फाइंडिंग्स काय आहे किंवा तुम्ही कोणतं सजेशन दिलेलं आहे फॉर अ टेक इफेक्टिव्ह डिसिजन टू द टॉप मॅनेजमेंट. फॉर एक्झाम्पल, माझा एखादा रिसर्च आहे किंवा जो रिसर्च रिपोर्ट आहे हा मार्केटिंगशी रिलेटेड आहे, तर ते मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह यूज करते. एखादा रिसर्च आहे हा मॅन्युफॅक्चरिंगशी रिलेटेड आहे, तर ते मॅन्युफॅक्चरर एक्झिक्युटिव्ह प्रेफर करते. ओके. सो तुमचा रिसर्च रिपोर्ट काय करणार आहे? इझिली कम्युनिकेट होईल ऍक्च्युअल तुमच्या रिसर्च वर्कसाठी. The report communicates complete information about the problem under study along with suitable solution in clear terms. आणि तुम्ही तुमच्या रिसर्च मध्ये काय सोल्युशन दिलेलं आहे, कोणते प्रॉब्लेम फाइंड आउट करून केलेले आहेत, दॅट मीन्स स्टार्टिंग पासून एंड पर्यंत ज्या मेन टर्म आहेत त्या तुमच्या रिपोर्ट मध्ये इन्क्लूड असतात. सिंपल थिंग. नेक्स्ट पॉइंट, असिस्ट इन डिसिजन मेकिंग. A research report, being a part of the research activity, help the decision maker to decide the course of action to solve the future problem. आणि हा रिसर्च रिपोर्टच काय करतो, तर तुम्ही तुमचे जे काही फ्युचर प्रॉब्लेम आहेत ते कसे सॉल्व्ह करणार आहात त्याला एक डायरेक्शन देण्याचं काम ह्या रिसर्च रिपोर्ट मधून केलं जाऊ शकतं. इट असिस्ट इन फायनलायझिंग ऍक्शन प्लॅन, फॉर्म्युलेट रूल्स, रेग्युलेशन अँड पॉलिसीज टू अचीव द रिसर्च गोल. आणि ह्या नक्कीच या रिसर्च रिपोर्ट मधून काय होणार आहे, जे काही आपले प्लॅन आहेत, पॉलिसी आहेत, रूल्स आहेत, हे फ्रेम केले जाऊ शकतात अँड अचीव गोल्स अँड ऑब्जेक्टिव्ह अँड वी टेक इझिली डिसिजन. इज इट क्लिअर? पॉइंट नंबर 4 अँड पॉइंट नंबर 3. Yes, ma'am. Okay. So this is our first question. फर्स्ट क्वेश्चन मध्ये आपण इम्पॉर्टन्स ऑफ रिसर्च रिपोर्ट, रिसर्च रिपोर्ट काय इम्पॉर्टन्स आहे हे लर्न केलं. सो अवर सेकंड क्वेश्चन इज एक्सप्लेन टाइप्स ऑफ द रिपोर्ट. आता या रिपोर्टचे काही टाइप्स आहेत ते बघा काय आहे. फर्स्ट, कम्युनिकेशन. रिसर्च रिपोर्ट आपण काय बघितलं, रिसर्च रिपोर्ट हा कम्युनिकेट होतो, मग तो फर्स्ट थिंग ओरली होईल आणि रिटर्न रिपोर्ट मध्ये असेल. सो कम्युनिकेशन टाइप हे 3 आहेत मेन टाइप. कम्युनिकेशन मध्ये 2 पार्ट येतील, ओरल अँड रिटर्न रिपोर्ट.
पर्पज मध्ये येईल, लाईक अ रिपोर्ट फॉर पब्लिकेशन ऑफ रिपोर्ट फॉर एक्झिक्युटिव्ह अँड टेक्निकल रिपोर्ट. ओके, एक्झिक्युटिव्ह रिपोर्ट आणि टेक्निकल रिपोर्ट हे पर्पज मध्ये येतील. आणि अदर रिपोर्ट मध्ये काय येणार आहे, इट इन्क्लुड्स रिपोर्ट लाईक अ प्रोग्रेस रिपोर्ट, अॅन्युअल रिपोर्ट, सेल्स रिपोर्ट. म्हणजे प्रत्येक ऍक्च्युअल तुमचा फॅक्टर काय आहे त्याच्याशी रिलेटेड जे रिसर्च होतात ते मग अदर रिपोर्ट मध्ये इन्क्लूड होते. सो आपण आता जे मेन आहेत ओरल रिपोर्ट आणि रिटन रिपोर्ट हे बघणार आहोत. सो ओरल रिपोर्ट, आता ओरल रिपोर्ट वरूनच तुमच्या लक्षात येईल हा रिपोर्ट कसा असणार आहे, ओरली असणार आहे. म्हणजे कुठेही रिटन फॉर्म मध्ये हा रिपोर्ट मेन्शन केलेला नसेल. जो ओरली तुम्हाला काही एक्झिक्युटिव्ह किंवा जे सिनियर पर्सन आहे ते काही क्वेश्चन विचारतील आणि तुमचा रिपोर्ट कलेक्ट करतील. दिस इज कॉल्ड द ओरल रिपोर्ट. ओके, सो काय सांगितले बघा ओरल रिपोर्ट मध्ये, when the researcher presents his report orally, that is in the speech form, then it is called as the oral report. म्हणजे जो रिपोर्ट तुमच्या स्पीच फॉर्म मध्ये असेल, कुठेही रायटिंग फॉर्म मध्ये नाहीये, त्या रिपोर्टला ओरल रिपोर्ट असं म्हटलं जातं. समटाइम द रिसर्चर is asked to tell his finding that to write it. आणि बऱ्याच वेळी तुमचा जो रिपोर्ट आहे हा म्हणजे काय रिटर्न फॉर्म मध्ये न देता तुम्ही फक्त तुमचे सजेशन जे काही आहेत किंवा जे तुम्ही फाइंडिंग्स फाइंड आउट केलेले आहेत हे ओरली विचारले जातात. दिस इज कॉल्ड द ओरल रिपोर्ट. विथ द हेल्प ऑफ द ऑडिओ व्हिज्युअल it's to a small group of senior executive in a short time. म्हणजे तुमच्या रिपोर्टला आता हे बऱ्याच वेळी सांगू का, पीएचडी थिसिस साठी तरी हे नाहीच आहे ओरल रिपोर्ट, किंवा एमफिल साठी पण नाहीये. जे तुमचे शॉर्ट पेपर असतात, म्हणजे आपण काय म्हणतो जे एखाद्या कॉन्फरन्सला वगैरे प्रेझेंट करतो ना, आणि तिथे जे तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात रिगार्डिंग अवर रिसर्च टॉपिक, हे असणार आहेत तुमचे ओरल रिपोर्ट. ओके, सेकंड पॉइंट आहे रिटन रिपोर्ट. आता रिटन रिपोर्ट हेडिंग वरून लक्षात येईल हा जो रिपोर्ट असेल हा कसा असणार आहे तर रिटन फॉर्म मध्ये असेल. द रिपोर्ट प्रेझेंटेड इन रिटन फॉर्म इज नोन ॲज द रिटन रिपोर्ट. ओके, जो रिपोर्ट रिटन फॉर्म मध्ये प्रेझेंट केला जाईल किंवा सबमिट केला जाईल, दिस इज कॉल्ड द रिटन रिपोर्ट. Most of the technical, commercial and other types of report are presented in written form only. आणि जे रिटन फॉर्म मध्ये आहे तो बेसिकली काय केलं जातं तर रिटन फॉर्मलाच जास्त इम्पॉर्टन्स दिलं जातं, कारण तो एक प्रूफ म्हणून ऑलवेज राहतो किंवा ते परमनंट रेकॉर्ड म्हणून कन्सिडर केलं जातं. सो इन फॅक्ट द फिनान्शियल अँड अदर फॉर्म ऑफ द कंपनी रिपोर्ट हॅव टू बी प्रेझेंटेड इन रिटन फॉर्म बिकॉज इट प्रोव्हाइड अ परमनंट रेकॉर्ड. ओके, जसं सांगितलं की रिटन रिपोर्ट हा काय आहे शेवटी परमनंट रेकॉर्ड असेल आणि रेफरन्स फॉर फ्युचर पर्पज, म्हणजे हाच रिपोर्ट आपण फ्युचर पर्पज साठी ॲज अ रेफरन्स म्हणून यूज करू शकतो. इज इट क्लिअर? Yes. Yes. ओके, एक मिनिट. Okay, so next point number 3, technical report. So these reports are prepared for those who are in the charge of or who will be implementing the finding of the report. These reports are intended for technical or those who are the intended in the detailed study of the report. Okay, म्हणजे जो टेक्निकली काय तुमच्या टेक्निकली गोष्टी रिप्रेझेंट करणं महत्वाचं असतं त्यावेळी हा टेक्निकल रिपोर्ट प्रिपेअर केला जातो. In short, the technical report describes the researcher procedure in detail, problem definition,
how hypotheses were formed and researcher the statistical and other techniques used to analysis of data. म्हणजे हे जे टेक्निकल रिपोर्ट आहेत ना, हे बेसिकली टेक्नॉलॉजीशी जे हे असतात ना प्रोजेक्ट, त्याच्यामध्ये प्रेफर केला जातो, लाईक अ कम्प्युटर सायन्स वगैरे. सो मग डिटेल ह्यामध्ये सगळ्या गोष्टी मेन्शन कराव्या लागतात. तुमची प्रोसिजर काय आहे किंवा तुमचा प्रॉब्लेम काय आहे, हे थोडंसं डिटेल, म्हणजे जे आपले लाईफ सायन्स मध्ये सोशल सायन्स मध्ये कसं थोड्याशा कंटेंट कमी असला तरी चालतो, पण हे जे टेक्निकल रिपोर्ट आहेत यामध्ये मात्र थोडेसे डिटेलिंगला इम्पॉर्टन्स दिलं जातं. मग हायपोथेसिस असेल किंवा काही स्टॅटिस्टिकल टूल्स असतील किंवा प्रॉब्लेम डेफिनेशन पासून असेल एक्सेट्रा. देन पॉप्युलर रिपोर्ट. The basic purpose of the popular report is to assist senior executive in decision making. आणि पॉप्युलर रिपोर्ट हे सिनियर एक्झिक्युटिव्ह साठी काय केले जातात तर प्रिपेअर केले जातात. सो रिपोर्ट सबमिटेड टू द एक्झिक्युटिव्ह आर रेफर्ड ॲज पॉप्युलर रिपोर्ट. जो सिनियर एक्झिक्युटिव्ह कडे जो आपण सबमिट करतो रिपोर्ट, दिस इज कॉल्ड द पॉप्युलर रिपोर्ट. Such reports are like general types of report and contain valuable data on object of research, solution and recommendation. ह्या पॉप्युलर रिपोर्ट मध्ये अजून काय असतं तर जे फायनल सजेशन आहे, रिकमेंडेशन आहेत, ओके, हे या पॉप्युलर रिपोर्ट मध्ये इन्क्लुड्स असतात. फक्त तो कुठे सबमिट केला जातो तर सिनियर एक्झिक्युटिव्ह कडे सबमिट केला जातो फॉर अ टेक अ डिसिजन. इज इट क्लिअर? 3 or 4? Yes, ma'am. Okay. Then point 5, report for publication. Such reports are prepared for research finding in an article form. आता हे report for publication म्हणजे जर तुम्ही आपल्या लायब्ररीमध्ये जरी काही आर्टिकल बघितले किंवा जर्नल बघितले, त्यामधले जे रिपोर्ट असतात, दिस इज कॉल्ड द रिपोर्ट फॉर पब्लिकेशन. Such articles are based on research finding and published in the newspaper, magazine, trade and professional journal. म्हणजे हे काही जे रिपोर्ट आहेत हे कुठे पब्लिश केले जातात तर काही न्यूजपेपर मध्ये असतात, काही मॅगझिन मध्ये असतात, ट्रेड मध्ये असतात किंवा प्रोफेशनल जर्नल मध्ये सुद्धा पब्लिश केले जातात. जास्तीची पॉसिबिलिटी इथे असते प्रोफेशनल जर्नल मध्ये, आणि जे काही बिझनेस मॅगझिन असतात ना तिथे पब्लिश केले जातात. Such report need to be brief, covering important data on considering the audience, the level of understanding, etc. ऍक्च्युली तुमचे अंडरस्टँडिंग लेवल काय आहे, तुमचं ऑडियन्स काय आहे, त्याच्यावरती डिसाइड होतं की तुमचा हा जो सोर्स आहे हा कोणता असेल. बेसिकली सांगितलं जातं की बिझनेस मॅगझिन आणि प्रोफेशनल जर्नल, आणि हे सुद्धा डिपेंड्स ऑन अवर सब्जेक्ट. म्हणजे यामध्ये सुद्धा सब्जेक्ट स्पेशलायझेशन असेल, मार्केटिंगचं असेल तर मार्केटिंग जर्नल असतात, एखादं शेअर मार्केटचं असेल तर शेअर मार्केटचे जे जर्नल आहे त्याच्यामध्ये पब्लिश केला जातो. सो इट्स डिपेंड्स ऑन टोटल ऑडियन्स. इज इट क्लिअर? Yes, ma'am. हो नाही, इतकं पण म्हणायला फार त्रास होतोय ना. अटेंडन्स लावली आहे का? अटेंडन्स लावून झाली आहे? हो नाही सांगा. येस. हा, ज्यांची अटेंडन्स झाली नाही त्यांनी अजून मॅडम. चालेल, मग ज्यांना बोलायचे नाहीये. काही प्रेझेंटी लावायलाच फक्त येतात ना, अटेंडन्स लावून झाली असेल तर जा. लास्ट पॉइंट, बिझनेस रिपोर्ट. हार्डली बॉईज मध्ये निशिकांत जोशी सोडला तर एकाही स्टुडंटचा आवाज येत नाही, आणि गर्ल्स मध्ये हार्डली 4 स्टुडंट आहेत. बाकी कशाला येतात काय माहित लाईव्ह लेक्चर. युट्यूबचे लेक्चर बघायचे गरज असेल तर. लास्ट पॉइंट आहे बिझनेस रिपोर्ट. बिझनेस रिपोर्ट म्हणजे काय बघा. Business firm regularly prepare report for the performance evaluation, compliance, etc. ओके, मग बिझनेस रिपोर्ट हा कशासाठी असणार आहे. बिझनेस फर्म रेग्युलरली प्रिपेअर्ड रिपोर्ट फॉर द परफॉर्मन्स इव्हॅल्युएशन. बिझनेस रिपोर्ट असणार आहे म्हणजे ज्या यामध्ये सगळ्या बिझनेसच्या ऍक्टिव्हिटी असतील, बिझनेसचे रिझल्ट असतील ऑन अ रेग्युलर बेसिस. इट इज द लिस्ट ऑफ द रिपोर्ट प्रिपेअर बाय द फर्म इन द गिवन बिलो, आणि हे वेगवेगळे त्याचे रिपोर्ट दिलेले आहेत. फर्स्ट आहे ऑपरेटिंग रिपोर्ट.
It is the prepared periodically to monitor production and sales. Okay. ऑपरेटिंग रिपोर्ट मध्ये काय असेल तर प्रोडक्शनशी रिलेटेड रिपोर्ट इन्क्लूड असतील आणि सेल्सशी रिलेटेड असतील. ओके, मग ते पिरियडिकल असू शकतात. सेकंड आहे इन्व्हेस्टिगेटिव्ह रिपोर्ट. सो इन्व्हेस्टिगेटिव्ह रिपोर्ट मीन्स prepared to study a problem and supply relevant fact. इन्व्हेस्टिगेटिव्ह रिपोर्ट मध्ये काय असणार आहे? prepared to study a problem and supply relevant fact. म्हणजे आता ऍक्च्युअली ते तुमचा प्रॉब्लेम तुम्ही डिफाईन करणार आहात की कशाशी रिलेटेड तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करणार आहात. देन फेसिबिलिटी रिपोर्ट अँड न्यू बिझनेस प्रपोजल. फेसिबिलिटी रिपोर्ट आता तुम्ही लर्न केलेला आहे. म्हणजे एखादी जर न्यूली काय म्हणतो आपण प्रोडक्ट असेल किंवा एखादा न्यूली युनिट इंट्रोड्यूस करायचं असेल तर त्याच्याशी रिलेटेड सगळ्या पॉसिबिलिटी आधी आपण फाइंड आउट करतो. सो दिस इज कॉल्ड द फेसिबिलिटी रिपोर्ट म्हटलेलं आहे त्याला. आणि सेम न्यू बिझनेस प्रपोजल. एखादं प्रपोजल न्यूली इंट्रोड्यूस करायचं असेल तर त्यासाठी आपण ऑलरेडी काय करतो तर इन फ्युचर कोणत्या ऍक्टिव्हिटी करणार आहोत लाईक अ प्लॅनिंग म्हणतो ना, त्या पॉइंट ऑफ व्ह्यूने हा बिझनेस न्यू बिझनेस प्रपोजल रिपोर्ट असू शकतो. Is it clear question? Yes, ma'am. Then our next question, explain format of research report. म्हणजे जसं सांगितलं आता इंट्रो मध्ये की रिसर्च रिपोर्ट ही फायनल स्टेज आहे किंवा रिसर्च रिपोर्ट include or indicate all these things regarding research activity or its main thing. रिसर्चचा जी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे किंवा जो फॅक्टर आहे हा रिपोर्ट मध्ये असणार आहे. मग त्यामध्ये इंट्रो, ऑब्जेक्टिव्ह, हायपोथेसिस, फाइंडिंग, कन्क्लुजन, सजेशन, रिकमेंडेशन, व्हॉट एव्हर ही जी मेन थिंग आहे ही असणार आहे. पण यासाठी सुद्धा तुम्हाला एक स्पेसिफिक फॉर्मॅट फॉलो करावा लागतो. तो फॉर्मॅट काय आहे बघा. द फाइंडिंग ऑफ द रिसर्च कॅन बी रिटन अकॉर्डिंग टू द सिक्वेन्स ऑफ द इव्हेंट और टाइम और ऍज पर द नीड. आणि हा सिक्वेन्स तुम्हाला काय करावा लागतो जेव्हा तुम्ही तुमचा रिपोर्ट रिटर्न फॉर्म मध्ये आणणार आहात तेव्हा हा सिक्वेन्स फॉलो करावा लागेल. देर आर नो डेफिनेट गाईडलाईन फॉर द डिझायनिंग द फिजिकल लेआउट ऑफ द रिपोर्ट. आणि यासाठी काही स्पेसिफिक गाईडलाईन नाहीये. तर काय होतं तुमचा रिपोर्ट कसा आहे किंवा तुमचा काय म्हणतो आपण रिसर्च प्रोजेक्ट कसा आहे याच्यावरती हा फॉर्मॅट डिफायनेबल असेल. पण बेसिक गोष्टी ठराविक असणारच आहेत. मग टायटल असेल किंवा बाकीचे जे कंटेंट आहेत ते आपण वन बाय वन बघू. फर्स्ट आहे टायटल पेज. द टायटल पेज इज द फर्स्ट पेज ऑफ द रिपोर्ट. आता हे माहिती आहे सगळ्यांनाच की पहिल्या पेजवरती काय असणार आहे तर तुमचं टायटल असेल किंवा तुम्ही कोणाच्या गायडन्स अंडर तो प्रोजेक्ट कम्प्लीट केलेला आहे हा असेल किंवा बेसिकली कोणत्या युनिव्हर्सिटीच्या अंडर आहे ही इन्फॉर्मेशन असेल किंवा कोणत्या एरियाशी रिलेटेड आहे दॅट्स इट. So the title page is the first page of the report. Therefore, it should be give at a glance such information which will give the reader the basic idea about the report. Okay. आणि रीडरला बेसिक आयडिया तुमची आली म्हणजे आता प्रत्येक वेळी जो काही 5, 6 किंवा 20 पेजेसचा तुमचा रिपोर्ट आहे असं कन्सिडर करू आपण किंवा अज्युम करू. तर हे 20 पेजेस रीड केल्यानंतर लक्षात आलं पाहिजे का की तुमचा प्रोजेक्ट काय आहे किंवा तुमचा रिपोर्ट काय आहे. नाही, पहिलं पेज रीड केल्यानंतर लक्षात ओके हा टॉपिक आहे ना मग ह्या टॉपिक मध्ये काय असू शकेल हे तुमच्या रिपोर्ट मध्ये रीडरला इझिली अंडरस्टँड झाला पाहिजे तुमचं टायटल पेज. ओके. सो द टायटल पेज शुड गिव्ह द नेम ऑफ द रिसर्च प्रोजेक्ट. मग ह्या टायटल पेज मध्ये काय असलं पाहिजे हे सांगितलेलं आहे. फर्स्ट थिंग तुमच्या रिसर्च प्रोजेक्टचं नेम असलं पाहिजे. देन नेम ऑफ द रिसर्चर म्हणजे तो जो प्रोजेक्ट आहे हा कोणी केलेला आहे त्या पर्सनचं त्या स्टुडंटचं तिथे नेम असलं पाहिजे म्हणजेच रिसर्चर म्हणतो आपण त्याला. किंवा एखादी जर एजन्सी असेल तर और एजन्सी हू प्रिपेअर इट. देन द डेटा ऑफ सबमिटिंग द रिपोर्ट. मग हा डेटा तुम्ही कुठे सबमिट केलेला आहे दॅट मीन्स जसं सांगितलं की एखादी युनिव्हर्सिटी असेल किंवा एखादी कॉलेज असेल किंवा एखादी इन्स्टिट्यूशन असेल व्हॉट एव्हर. देन द नेम ऑफ द फर्म आर इंडिव्हिज्युअल रिसिव्हिंग द रिपोर्ट. आणि जर एखाद्या फर्मने जर तो रिसिव्ह केला असेल तर तो. सो असं सगळं जो फॉर्मॅट आहे हा तुमच्या पहिल्या टायटल पेज वरती आला पाहिजे. इज इट क्लिअर फर्स्ट पॉइंट? Yes.
ma'am. सेकंड, द टेबल ऑफ कंटेंट. आणि हे स्टँडर्ड आहे, म्हणजे स्टँडर्ड म्हणजे त्यांनी जसं जरी सांगितलं असेल की याचं स्टँडर्ड फिक्स नाहीये, पण ह्या एक काय म्हणतात, हे ऍज अ स्टँडर्ड म्हणूनच यूज केलेलं आहे की फर्स्ट पेज हे टायटलच असलं पाहिजे किंवा सेकंड टेबल असले पाहिजेत, त्याच्यानंतर प्रीफेस असला पाहिजे, मग फिगर आल्या पाहिजेत आणि मग तुमचा जो कंटेंट आहे तो मेन्शन असलेला पाहिजे. सो सेकंड पॉइंट आहे द टेबल ऑफ कंटेंट. इट कंटेन इन सिरियल ऑर्डर द टॉपिक covered when the report along with their page number for easy references. ओके. आणि फॉर एक्झाम्पल मला डिरेक्टली काय करायचं आहे, तुमचं अनालिसिस चेक करायचं आहे, तर हा जो टेबल आहे सेकंड मध्ये तुम्ही मेन्शन करणार आहात, त्या टेबल मध्ये मग तुमचे हेडिंग आले पाहिजे. फॉर एक्झाम्पल तर डेटा अनालिसिस अँड इंटरप्रिटेशन पेज नंबर 94, म्हणजेच मला ती डिरेक्टली काय करता येईल, चेक करता येईल. लक्षात येत आहे? सो सेकंड फॉर्म मध्ये एक टेबल प्रेफर करा आणि या टेबल मध्ये सगळे टॉपिक तुम्ही कोणते कव्हर केलेले आहेत, लाईक इंडेक्स जसा म्हणतो ना आपण, पुढे सांगितलेलं आहे बघा, द टेबल ऑफ कंटेंट इज लाईक अन इंडेक्स दॅट प्रोव्हाइड पेज नंबर वाइज प्लेसमेंट ऑफ चॅप्टर, सेक्शन, टेबल एक्सेट्रा इन द रिपोर्ट. सेकंड पॉइंट क्लिअर झाला. सेकंड टेबल मध्ये काय असणार आहे, लाईक अ इंडेक्स, या इंडेक्स मध्ये सगळी इन्फॉर्मेशन इन्क्लूड असते. थर्ड आहे प्रीफेस. इट प्रोव्हाइड इन ब्रीफ द बेसिक आयडिया behind conducting the research. The preface is an introduction that help to the introduce the research project to the readers. प्रीफेस तुम्ही बुक मध्ये कधीतरी बघितलं असेल, आठवते का तुम्हाला? बुक सुद्धा आपलं एखादं जर रेफर केलं तुम्ही तर पहिला सिलेबसचा पार्ट असेल किंवा त्याच्यानंतर ऑथरचं प्रीफेस असतं आणि नंतर जे काही चॅप्टर आहेत हे स्टार्ट होतात बघा. मग प्रीफेस मधूनच तुम्हाला आयडिया येते की ह्या ऍक्च्युअल बुक मध्ये काय आहे. सो रिसर्च रिपोर्ट मध्ये सुद्धा तुम्हाला प्रीफेस मेन्शन करणं मस्ट आहे. जस्ट लाईक अ ऍबस्ट्रॅक्ट म्हणू शकता तुम्ही ह्याला. प्रीफेस म्हणजेच काय असतं, तर एक ऍबस्ट्रॅक्ट असतं की तुमच्या प्रोजेक्ट मध्ये नेमकं तुम्ही काय इन्क्लूड केलेलं आहे. सो ऑल दिस थिंग इंडिकेट बाय प्रीफेस. इज इट क्लिअर? पॉइंट नंबर 2 and 3. Yes. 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 Then point number 4, list of table. आता तुम्ही ते थोडं कन्फ्युज व्हाल. पॉइंट नंबर 2 मध्ये टेबल आहे, परत पॉइंट नंबर 4 मध्ये टेबल कसा आला. इथे जो टेबल आहे सेकंड मध्ये तो तुमचा इंडेक्स आहे, लक्षात ठेवा. ओके. सो त्या टेबलचा तो इंडेक्सचा टेबल असला पाहिजे सेकंड पॉइंट मध्ये. आणि फोर्थ पॉइंट मध्ये लिस्ट ऑफ टेबल म्हणजे तुम्ही ऍक्च्युअल तुमच्या प्रोजेक्ट मध्ये किती टेबल ऍड केलेले आहेत हे सगळे टेबल, त्याचं हेडिंग, त्या टेबलचा नंबर आणि त्या तो टेबल कोणत्या पेज वरती आहे हे सगळं तुम्ही पॉइंट नंबर 4 मध्ये मेन्शन केलं पाहिजे. दॅट मीन्स these section provide the list of table, figure, illustration, etc. and page number of all visual aids used in the report. आणि पेज नंबर सुद्धा तुम्हाला तिथे मेन्शन करणं महत्त्वाचं आहे आणि मग त्याचं टायटल सुद्धा. देन आता बऱ्याच वेळी काय होतं, तर ह्या टेबलचं हे आहे ना, टेबलची लिस्ट एक वेगळी दिली जाते आणि फिगरची लिस्ट वेगळी दिली जाते. फिगर इन द सेन्स ज्या काही डायग्राम वगैरे तुम्ही वेगवेगळ्या दाखवलेले असाल तर त्याचा एक टेबल तुम्ही वेगळा द्या. आणि त्याच्यानंतर म्हणजे ह्या टेबलच्याच अंडर 3 पार्ट केले जातात वेगळे. आणि थर्ड पार्ट येतो काही ॲब्रिव्हिएशन तुम्ही ऍड केलेले आहेत का, तर ते ॲब्रिव्हिएशनचा एक वेगळा टेबल असतो. देन पॉइंट नंबर 5, स्टेटमेंट ऑफ ऑब्जेक्टिव्ह. आता इथून तुमचा रिसर्च ऍक्च्युअली काय आहे तो स्टार्ट होईल. So this part of the research report outline the specific objective of the research. आणि स्टेटमेंट ऑफ ऑब्जेक्टिव्ह मधून जे काही आउटलाईन आहेत हे इंडिकेट केले जातात. The purpose is to provide the readers with the complete and clear idea about the objective to be achieved along with the some background history related to the problem. आणि मग ऍक्च्युअली तुमचा रिसर्च प्रॉब्लेम काय आहे किंवा तो कसा कम्प्लीट करणार आहोत, तो कसा अचीव करणार आहोत याच्याशी रिलेटेड थिंग ह्या स्टेटमेंट ऑफ द ऑब्जेक्टिव्ह हेडिंगच्या अंडर मेन्शन केलेले असते. देन नेक्स्ट मेथडॉलॉजी,
It provides information on method and techniques used in the conducting research. It includes information of research design, method of data collection, use of sampling, field work, organization, analysis and interpretation of data. मग मेथडॉलॉजी मध्ये फक्त प्रायमरी आणि सेकंडरी आहे का? नाही. तर डिटेल गोष्टी ह्या मेथडॉलॉजी मध्ये इन्क्लूड असतील. म्हणजे डेटा कलेक्शन असेलच, रिसर्च डिझाईन आहेच, पण त्याच्याबरोबर डेटा अनालिसिस आणि डेटा इंटरप्रिटेशन, दोज आर मेन थिंग ऑफ रिसर्च, हे तुमचं मेथडॉलॉजीच्या अंडरच काय केलेलं असेल तर मेन्शन असेल. अँड देन रिझल्ट फाइंडिंग, result or finding. This section consists of the majority of the research finding. Therefore, it is the rightly described as the body of the research. हे लक्षात ठेवा. ह्याला बॉडी ऑफ रिसर्च का म्हटलेलं आहे? कारण मेन तुम्ही काय इतकं सगळं जे काही मेन्शन केलेलं आहे, टायटल मेन्शन केलं, पेजेस ऍड केल्या, इंडेक्स ऍड केला, टेबल सगळे दाखवले, हायपोथेसिस दाखवले, प्रॉब्लेम दाखवला, आणि हे जे काही मेन थिंग आहे ही फाइंडिंग मध्ये इन्क्लूड होईल. दॅट्स व्हाय हिअर कॉल्ड फाइंडिंग अँड रिझल्ट इज द बॉडी ऑफ द रिसर्च रिपोर्ट. इज इट क्लिअर? Yes. Yes. Then last question, explain characteristic of good research report. आता तुमचा गुड रिसर्च रिपोर्ट कसा असेल, हे जर तुम्ही कंटेंट फॉलो केले म्हणजे तुमचा रिपोर्ट गुड आहे असं नाहीये. तर त्यासाठी काही गोष्टी तुम्हाला कन्सिडर करणं महत्वाचं आहे. तर त्या काय आहेत बघा. A report should contain all the information which are required by the interested parties. Hence, some principles are followed while drafting a report. आणि तुम्हाला जेव्हा तुमचा रिपोर्ट फायनल करायचा आहे त्यावेळी काही प्रिन्सिपल मात्र तुम्हाला यूज करावे लागतील. These principles are simple guideline. म्हणजेच काय आहे तर सिम्पली गाईडलाईन आहे, त्या तुम्ही रिपोर्ट रायटिंगच्या वेळी फॉलो करा. Report provide factual information depending on which decision are made. So everyone should be taken on ensure that a report has all the essential qualities which turn it into a good report. आणि तो म्हणजे कसा असला पाहिजे तर इझिली अंडरस्टूड असला पाहिजे. मग त्या बेसिक गोष्टी पुढे दिलेल्या आहेत. A good report must have the following qualities. मग क्वालिटीज काय आहेत बघा. Precise, okay. A good report, the report written is very clear about the exact and definite purpose of the writing the report. आणि असं नको की खूप बऱ्याच वेळ रीड केल्यानंतर लक्षात येतं की अरे काय सांगायचं होतं रिसर्चरला, असं नको. तर जो प्रिसाइसनेस आहे हा तुमच्या रिपोर्ट मध्ये असला पाहिजे. इट्स व्हेरी सिम्पल अँड क्लिअर और एक्झॅक्ट. एक्झॅक्ट तुम्हाला काय म्हणायचं आहे, डेफिनेट काय म्हणायचं आहे, ह्या गोष्टीला तुम्ही इम्पॉर्टन्स द्या. His investigation, analysis, recommendation and other are directed by the central purpose. आणि हा जो सेंटर पर्पज आहे म्हणजेच काय म्हणतो आपण, अनालिसिस, रिकमेंडेशन, इन्व्हेस्टिगेशन, हा सेंट्रल पर्पज तुमचा तिथे दिसला पाहिजे. Precision of the report provide the unity of the report and make it is the valuable document for best use. आणि नक्कीच तुमच्या ह्या रिपोर्टचा एक बेस्ट यूज झाला पाहिजे, तरच तो एक गुड रिपोर्ट आहे असं आपण म्हणू शकतो. सेकंड, अॅक्युरसी ऑफ फॅक्ट. इन्फॉर्मेशन कंटेन इन द रिपोर्ट मस्ट बी बेस्ड ऑन द अॅक्युरेट फॅक्ट. सिन्स डिसिजन आर टेकन ऑन द बेसिस ऑफ रिपोर्ट इन्फॉर्मेशन, एनी अॅक्युरेट इन्फॉर्मेशन और स्टॅटिस्टिकल विल लीड्स टू रॉंग डिसिजन. ओके, म्हणजे खूप साऱ्या स्टॅटिस्टिकल गोष्टी नका ऍड करू, इनअॅक्युरसी नका ऍड करू, कारण त्यामुळे काय होऊ शकतात तर रॉंग डिसिजन येऊ शकतात. सो इट विल बी हॅम्पर टू अचीव द ऑर्गनायझेशनल गोल्स. आणि बऱ्याच वेळी मग ऑर्गनायझेशनचे गोल्स अचीव करण्यामध्ये कॉम्प्लिकेशन किंवा प्रॉब्लेम हे येऊ शकतात. सो काय करा मग तुम्ही, अॅक्युरसी ऑफ फॅक्ट, जेवढे फॅक्ट आहेत ना तितकेच तुमच्या रिपोर्टमध्ये ऍड झाले पाहिजे. दॅट्स वाय. देन पॉइंट नंबर 3, रिलेव्हन्सी. The fact presented in the report should not be only accurate but also be relevant. म्हणजे ओके दिस इज द फॅक्ट म्हणून ते ऍड नका करू, ती कशी असली पाहिजे, तुमच्या ऑब्जेक्टिव्हशी रिलेटेड असली पाहिजे. सो इररिलेव्हंट फॅक्ट मेक अ रिपोर्ट कन्फ्युजिंग अँड लाईकली टू बी मिसलिडिंग टू मेक अ प्रॉपर डायरेक्शन डिसिजन.
आणि जर तुम्ही इररिलेव्हंट गोष्टी काही ऍड केल्या तर मात्र त्यांचं कुठेतरी कन्फ्युजन होईल किंवा त्यांना मिसलिडिंग इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड होईल आणि डिसिजन हे रॉंग येऊ शकतं. सो तुम्ही काय करा, मग जर तुमचा रिपोर्ट गुड असायला हवा, वी प्रेफर द रिलेव्हन्सी. ओके. देन reader orientation. While drafting any report, it is necessary to keep in mind about the person who is going to it read. म्हणजे आपण जो रिपोर्ट प्रिपेअर केलेला आहे हा कोण रीड करणार आहे हे तुम्ही मात्र आधी लक्षात ठेवा. ओके. सो such a factor we will first of all consider before framing research report. That's why a good report is always reader oriented. आणि तुमचा जर गुड रिपोर्ट असेल तर नक्कीच तो काय असणार आहे, रीडर ओरिएंटेड असला पाहिजे. रीडर नॉलेज अँड लेवल ऑफ अंडरस्टँडिंग शुड बी कन्सिडर बाय द रिटर्न ऑफ द रिपोर्ट. आणि ह्या गोष्टी तुम्ही कन्सिडर करणं महत्वाचं आहे. सिम्पल लँग्वेज. तुम्ही तुमच्या रिसर्च मध्ये काय करा, सिम्पल लँग्वेज यूज करा. अवॉइड कॉम्प्लिकेटेड लँग्वेज अँड अवॉइड डबल मिनिंग लँग्वेज ऑर व्हेग लँग्वेज. ह्या गोष्टी अवॉइड करा. देन क्लिअरिटी. क्लिअरिटी डिपेंड्स ऑन प्रॉपर अरेंजमेंट ऑफ फॅक्ट. मग काय करा, प्रॉपर अरेंजमेंट फॅक्ट ह्या इन्क्लूड करा. ग्रामॅटिकली एक्युरसी. काही ग्रामॅटिकली एक्युरसी प्रेफर करा, म्हणजे कुठेही ग्रामर प्रॉपर नसल्यामुळे मिस काय तुमचा मेसेज आहे तो जाऊ नये. सो ह्या गोष्टी काय करा, गुड रिपोर्ट मध्ये कन्सिडर करा. आणि हा एक क्वेश्चन आहे, हा जस्ट रेफर करा, रेफरन्स साठी दिलेला आहे. सो युनिट आपला 4th कंप्लीट झालेला आहे. उद्यापासून मार्केटिंग युनिट नंबर 3 स्टार्ट करायचा आहे. थँक्यू.